मित्रांनो आता मी पण जरा साफ करूक लागतंय, तर भरपूर उशीर होतो. मित्रांनो आता एका चांगलं कड इलो आहे बघा. मित्रांनो आपला एक शिपी तयार झाला. आता हे भाकरी आणि एक शिपी. तर इकडून आता भाकरी भाजून घेतो. भाकरी आता काका कसा झाला? बरं झाला? मस्त. नमस्कार मित्रांनो, सृष्टीज ब्लॉग मध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत. तर मित्रांनो काल आम्ही मुळे आणलेलो. काल आपण बघितलं कालच्या व्हिडिओत की मुळे कसे पकडतात नदीत जाऊन. तर ते मुळे आम्ही काल आणलेलो. त्याच मुळ्याची आज आपण रेसिपी बनवतलो, एक शिपी. तर ती कशी बनवतात ते आज आपण बघूया. चला सृष्टी तयारी करता. चला तर मग मित्रांनो या रेसिपीचा व्हिडिओ खूप चांगला होणार आहे. एकदम भन्नाट रेसिपी होणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडेल. व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला सबस्क्राईब करा. चला आता आपण बघूया कशी बनवतात ते. तर मित्रांनो आता मुळ्याची एक शिपी करतो. मुळे म्हणजे शिंपल्यांचा कालवण एक शिपी बोलतात तर करतो आम्ही. आता काय काय लागतं आता बघूया. काय काय घेतलं आता या पहिला सुरुवाती? आला, लसूण, कांदो आणि खोबरा. आला, लसूण, कांदा आणि खोबरा ना. खोबरा किती घेतला? खोबरा आपल्याला जसं वया तसं घ्या. आपल्याकडे आता मुळे किती आहेत? 1-150 मुळे आहेत ना. मी एक नारळ घेतलंय आणि कांदे 2 घेतलंय. अच्छा. आल्याची एक घेतलाय आणि लसूण एक लसूण असं. आता काय भाजून घेतो? हो. म्हणजे भाजून मग त्याचा वाटप करून घ्यायचा ना. भाजून मिक्सरला लावून घ्यायचा. चालेल. आधी आला म्हणजे रेग्युलर जसं आपण करतो तसा चिकन विकंदा करतो तसंच ना. आता हे भाजून वगैरे घेऊया, नंतर पुढची प्रोसिजर बघूया. नाही आपण ते आता हे भाजतोच तर थोडा वेळ. कांदा चांगलं भाजून घ्यायचं एकदम सोनेरी होईपर्यंत. त्यानंतर खोबरा घालायचा. होय ना. कांदा भाजून झालो. आता खोबरा घालतो ना. मित्रांनो आता हे मुळे साफ करून घेऊया. हे बघा हे आता काय केलं? हे उकडून घेतलं. 2 मिनिटं फक्त टोपात घेऊन ना 2 मिनिटं उबलावून घ्यायचे. काय ते असे उघडत लय वेळ उकडायचे नाही ना. नाही 2 मिनिटं पाणी बाहेर म्हणजे जरा उकळी येईल काय. अच्छा जरासं उकळलं काय ते बंद हे करायचं, गॅस बंद करायचं किंवा चुलीवरचे उतरायचे. तर आम्ही चुलीवर करतो म्हणजे आमका चुलीवरचे उतरूचे लागतात. आग पण जरा जास्त ठेवायची नाही आणि त्याचं पाणी पण घ्यायचं ना. त्याचं खाली पाणी राहता घ्यायचा नंतर महत्वाचं असतं त्याच्यात. त्याने टेस्ट येतं ना. आता हे साफ करून घेतो. कसे हे काढतो कसे ते जरा मोठे होते लहान. एक शिपी मास्टांची पण होतं
आणि त्या मास्टांचा पण होता ना कालवण. आपण एक शिपी करतो. हो हा, एक शिपी जरा जास्त टेस्ट लागतं. जरा मोठे होते ते लहान. एक शिपी घ्यायची आणि एक टाकून द्यायची, ज्याच्यात मासुटातही घ्यायची, त्याच्या बाजूची टाकून द्यायची ना. मित्रांनो, जी बटाटी कापून घेतली बघा लांब लांब, ती आता पहिली फोडणी देतलं ना. आधी तेल घालते. आधी तेल घालून मसाला वगैरे घालून फोडणी देतलं ना. तूप तापण दे तेल घाल. तूप तापाक होय ना वाय तरी आग पेटता. तेल टाकलं. एक चमचा तेल टाकलं. एक मोठं चमचा ना. आता कांदा खोबरा खोबरा एवढा खोबरा नाही, टोमॅटो, कांदा आणि टोमॅटो ना. आता ही बटाटी थोडा वेळ शिजाक द्यायची अशीच. आता पण झाकणी ठेवतो आणि नंतर ते मुळे टाकायचे. हे बघा, हे मुळे असे साफ करून घेतले, थोडे शिंपले ठेवलेत आणि थोड्याची मास्ट काढली. शिंपले म्हणजे मास्ट सकट ठेवायचे बघा अशी. ते हे बघा असं. आणि मग ते सगळं एकदम घालायचं. मग ती एक शिपी झाली. तर थोड्या वेळानं ही बटाटी शिजली की त्याच्यात थोड्या वेळानं हे टाकायचं. शिजली बटाटी. आता बटाटी शिजली आहे. आता काय घालायचं पहिला? मुळे. हा, शिंपले घालायचे. मसाला अजून घालता का? वाटा पण घालून घ्यायचा सोमतात. आणि साधारण किती वेळ लागा शिजा? 10 मिनिटात ना, कारण ऑलरेडी मुळे शिजलेलेच होते ना. पहिले आपण वाफ लावून घेतलाय. आता काय अजून पाणी लागतं ना. वाटाप घालून ढवळून घेऊन
आपल्याला जास्त हवे असेल तर पाणी टाकायचं. भाकरी भाजून घेत आहो. भाकरी आता करापली भाकरी आणि एक शिपी मुळ्याची. तो पण ह्या बघू काय होतं मुळ्याचा ठेवत असतं. मित्रांनो आता एका चांगलं कड इलो आहे बघा. मस्तपैकी आता हे रेडी होतीला. आता सृष्टीची भाकरी भाजता. भाकरी पूर्ण झाली की झाला. आता एक भाकरी बाजूची राहते. हे पण करता तिकडे जाऊन भाकरी पण भाजता. तर मित्रांनो आपलं हे एक शिपी तयार झाला. आता हे बघा. आता कामगार नाश्ता करू घेतील. नाश्त्यासाठी बनवला त्यांना. मित्रांनो आपला एक शिपी तयार झाला. आता हे भाकरी आणि एक शिपी. ते कामगार कधी येतंय करतात हातपाय धुतात. मग बघूया त्यांना कसा आवडता काय. काका कसा झाला? बरं झाला? खरोखर चांगली नक्की ना? खालच तरी भाकरी तशीच आहे तशी या पुढे. हा सुरुवात केलास ना. तर मित्रांनो यांका आता आवडला ना. एक शिपी हा मुळ्याचा एक शिपी सृष्टीन केला ना. आता तांदूळ घेऊन बसला. हा परत या रोज येणार. तर मित्रांनो मुळ्याच्या एक शिपीची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट मध्ये सांगा. त्या दादांका आणि काका आवडली. तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि नक्की सांगा कशी झाली ती. चला तर मग धन्यवाद.